कॉफ़ी आणि हे मी बॉईल केलेले आहेत पीनट म्हणजेच आपलं शेंगदाणे। चहा प्यायला या। मस्त झाली कॉफ़ी, सॉरी चहा बोलतो मी मगाचपासून, कॉफ़ी आहे। तर मित्रांनो आजचा विषय असा आहे की आपण आलेलो होतो वांगणीमध्ये, ते तुम्हाला दिसला असेल बॅकग्राऊंडवरून। आणि वांगणीचा क्लायमेट एवढा छान झाला आहे ना इकडचा, खूप मस्त झाला आहे आणि खूप थंडावा आहे हवेमध्ये। आणि पाऊस तर मग कालपासून रात्री मी आलो आहे तेव्हापासून पाऊस पडतो। रात्री तर मी खूप लेट आलो, 7:45ला इथे आलो आहे, कारण मला बदलापूर अंबरनाथला खूप पाणी भेटलं। अक्षरशः गाडीच्या सायलेन्सरपर्यंत पाणी गेलं होतं आणि गाडी बंद पडली मध्ये। स्कूटीला काय टाईम लागत नाही बंद व्हायला, म्हणजे सायलेन्सर खूप छोटा आहे स्कूटीचा, तर लगेच पाणी लागतं त्याला आणि गाडी बंद पडते आपली। तर कसं बसा मी इथपर्यंत आलो घरी आणि आता क्लायमेट एकदम बाहेर झाला आहे, तर बोललो बाहेर जाऊया। आणि प्लॅन देखील आहे रात्रीचा खेकडे वगैरे पकडायचा, पण बघूया आपल्या सोबत कोण नाही। ॲक्च्युली मी एकटा झालो इथे आणि कोण जरी तरी कोणी भेटला तर आपण जाऊ रात्री खेकड्यानं, आणि त्याचा सुद्धा व्हिडिओ मी बनवणार आहे खेकडी वगैरे। आणि आता प्लॅन चालला आहे बाहेर जायचा, क्लायमेट एवढा भारी झाला आहे तर मला घरात बसायला होणार नाही। जाऊया बाहेर आपण आणि बघूया तिकडचे नजारे। हा फिशिंग नेट घेतला आहे मी, म्हणजे मासे वगैरे काही दिसले आपल्याला तर तिकडे जाळ वगैरे आपण लावून पकडू शकतो याला, तर हा सुद्धा सोबत घेणार आहे। असंच ही छत्री माझी। आता आपण आलेलो आहोत माझ्या बिल्डिंगच्या मागच्या साईडला, ती बघा ती माझी बिल्डिंग आहे गॅलेक्सी गार्डन। आणि आपण आता इथे आहोत ओट्यावरती, रात्री आपल्याला इथेच यायचं होतं तर माझ्याबरोबर कोण नव्हतं त्यामुळे मी आलो नाही, पण बघूया आता। पण इथे मासे खूप भेटतात, चढतीचे मासे, हे वल्गनचे। हे बघा खेकडा बघा कुठे चालला, याला ओल आहे, त्याला ओल बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात ते तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा। तर इथे मासे येतात चढतीचे, तुम्ही बघू शकता हे तिथपर्यंत गेले लांब आमच्या बिल्डिंगपर्यंत। बघा याला खेकडे चिटकलेत, बघा इथे खेकडा चिकटला आहे बघा। चला मित्रांनो मासे तर काय आपल्याला दिसत नाही, बघूया रात्री बघूया। आलो जर आपण इकडे तर जाळ तर मी आणलं आहे, पण बघू मासे वगैरे मिळाले तर। पण खूप भारी वाटतं आहे आणि गरम होत नाही तेवढं, थंडगार वाटतं आता, थंडगार वांग। ह्या नदीला मासे आहेत मला दिसत आहेत, उडी मारतात ते एक एक वरती। आता आपण जाऊया तिथे आतमध्ये आणि बघूया मासे आपल्याला किती मिळतात। ह्या शेतात पूर्ण मासे आहेत, ते बघा ते मासे पकडतात, तर आपण सुद्धा जाऊया तिकडे आणि बघूया चढणीचे मासे। ह्याच्यामध्ये मासे आहेत ते वल्गनचे। आता मला वाटतं ते दादा बोलतात की आता वल्गन चढलेली आहे, पण पाऊस चालू झाला आता नाही मिळणार लगेच। पाऊस झाला की ते पाणी पूर्ण हलतं आणि समजून येत नाही मासे। ते बघा मासे चढतात, ते बघा पाऊस आला मित्रांनो। फायनली आपल्याला एक मासा मिळाला बघा, एक मासा आपण पकडलाय।
कुठे गेला? हा बघा, आपण एक मासा पकडला आहे. ह्यांना बोलता वल्गनचे मासे. तर असेच आपण भरपूर मासे पकडूया, कारण मी एकटा आहे तर मला जमत नाही. तर मित्रांनो, हा बघा आपल्याला केवढा मोठा मासा मिळाला आहे. हे बघा, हेच वल्गनचेच मासे आहेत हे बघा. हा बघा तडपडतोय तो. हे बघा दिसला, हा मोठा, किती मोठा मासा आहे आणि हा छोटा मासा आहे. तर आपल्याला 2 मासे मिळाले. खूप मेहनत केली तर आपण हे 2 जमा केलेत. अजून करूया, मेहनत केली पाहिजे, मेहनतीचं फळ मिळेल. ह्याच्यात खूप मासे आहेत मित्रांनो, खूप मासे आहेत, पण असे समजत नाही. ते एक मासे असे वरती उडी मारतात. ते बघा त्या साईडला तुम्हाला दिसत असेल, पाणी हलते बघा. हे बघा बघा, पाणी बघा हलतंय. तर भरपूर मासे आहेत त्याच्यामध्ये, आपण पकडूया मित्रांनो. हे बघू शकता एकदम छोटे छोटे मासे आहेत. पडेल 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 पडेल. मुंडी दाबायची. हे बघा मित्रांनो, लगेच मुंग्या पण आल्या. 1 2 3 4 5 झाले. मोठे मोठे मासे आहेत बघा. मला मोठा मासा मिळाला आणि तो दादा तो पकडतोय तिकडे मासे. पण भरपूर मासे आहेत त्याच्यामध्ये, भरपूर मासे आहेत. आपण पकडूया, असेच जमा करू थेंबे तळेसाठी. तर आपण एक एक असं करून भरपूर मासे पकडूया. बघा तिथं आहे ते बघा, हलतोय बघा पाणी. काय आलं, मी एकटाच आहे ना, त्यामुळे मला जमत नाही आणि ते मासे काढायला लागेल. थांबा 1 मिनटं. मित्रांनो, केवढा मोठा मासा मिळाला आहे दादाला. टाका याच्यात. हा बघा इथं बघा, भरपूर मासे आहेत आणि हे आता आपण पिशवीत टाकूया. मुंग्या लागतात त्याला. चालक आहेत खूप मासे, खूप चालक आहेत. मागे पण आहे, मागे मोठा आहे. बघा सापडलं बघा. असं डोक्यामध्ये काय करायचं आता, वाजलेत किती काय माहीत नाही, पण खूप घाम सुटला आम्हाला. आणि आता अर्धे मासे तर पकडलेत मी. आणि खूप मेहनत लागते मित्रांनो पकडायला. असं नाही की लगेच तुम्हाला इथं शेतात आलात की वल्गनची मासे पकडायला मिळते, कारण त्याच्यात पाणी पण आहे. भरपूर पाणी असल्यामुळे ना, पाणी जास्त आणि गवत पण मोठं आहे, त्यामुळे ते लगेच मिळत नाही. आहेत भरपूर मासे इथे, पण ते लगेच मिळत नाही. आणि काय त्यात पाऊस पण सुरू झाला आता बारीक बारीक. तर मला जमते तसं मी मासे पकडतो आहे. आणि काय होतं, मी एकटा असल्यामुळे मला ना शूट करायला जमत. आता तो मगाशी एक दादा आला होता, त्याचं मी शूट करून दाखवलं तुम्हाला. पण मी एकटा आहे त्यामुळे मलाच मासे, आणि एका हाताने मासे पकडायला जमणार नाही तुम्हाला. एक टेक्निक आहे पकडण्याची. तो दादा बोलला की त्यांची मान पकडायची, लगेच जाऊन आतमध्ये हात टाकायचं आणि दाबायचं त्याला. तर असे पकडले जातात. आमच्या गावी तरी काठीनी मारतात त्याला. आता तुमच्या गावी काय कसे पकडतात मासे ते मला माहीत नाही, पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर असे पकडले जातात वल्गनचे मासे. आणि ठीक आहे, आता आपण परत चालू करूया. पाऊस गेला आहे आता. बघू, मला एका हातानं तर जमत नाही. मी मोबाईल ठेवतो आणि मग पकडतो. ते तुम्हाला मी दाखवू शकत नाही. हा पकडल्यावरती दाखवेन मी तुम्हाला किती मासे पकडलेत, काय काय ते कसे काय. आणि आय होप आपला रात्री पण व्हिडिओ बनेल. जर कोणतरी सोबत असेल तर खेकड्यांचा व्हिडिओसुद्धा मी बनवेन रात्री. तर चला पकडूया मासे आणि मजा घेऊया. वांगणीचे मासे, वांगणीची वल्गन. बघा हा खेकडा बघा कसा पंच मारतो, मला गेला माझ्या गाडीखाली. तर बघा आता 11:30 वाजलेत आणि फारसे काय हाताने मासे मिळत नाही. तर आता मी माझ्या गावची टेक्निक वापरतो, काठीने मासे मारण्याची निंजा टेक्निक आता मी वापरतो आहे. आता काठीने आपण मासे मारूया. तर बघूया काठीने किती मासे मारत आहेत. इथे एक मोठा आहे. मित्रांनो, फायनली आपण इथून निघतोय आता, कारण इकडचे मासे सगळे कमी झाले, सगळे खाली गेलेत. आता ते नदीला गेले. तर आय होप मी संध्याकाळी परत येईन, रात्री वगैरे समजा आलो तर. चला आता इथून मी निघतो, कारण आता 12 वाजले आणि काहीतरी खाऊन घेतो, भूक लागली. कधीपासून मासे पकडतोय, पण तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावरती किती मासे पकडले ते. आता इथे बाहेर आहे. तर मित्रांनो, आता आपण घरी आलो आहे आणि घरी आलो. वाजले किती आता बघू, 12:30, 12:35 झालेत. पण मित्रांनो, आणि जस्ट मी घरी आलो आहे. मासे वगैरे साफ करून ठेवलेत, दाखवतो तुम्हाला. आणि परत जायचं आपल्याला संध्याकाळी. पण बघूया, गेलो तर जाईल, कारण आता मला
सोबत कोण नाही माझ्या ना जायला रात्रीचं, आणि ते जाळ घेतलं आहे नेट, त्याच्यासाठी कोणतरी अजून एक माणूस पाहिजे जो माझ्यासोबत असेल पकडायला ते, आणि मी शूट करू शकेन. तर मलाच पकडावं लागतं, मला शूट करावं लागतं ते, मग ते प्रॉपर होत नाही शूटिंग माझ्याकडून, आणि मी एकटाच आलो इकडे. तर तुम्हाला दाखवतो मासे पहिले तर बघा. तर एवढे मासे झाले आपले वळगणचे मासे. फर्स्ट टाईम मी वांगणीची वल्गण पकडली आहे येऊन, आणि खूप बरं वाटलं, खूप मस्त वाटतं पकडायला. पण मोठे मोठे आहेत बघा, काही छोटे छोटे मोठे मोठे आहेत असे. बघितलेत ना मासे मस्त आहेत, जास्त नाही मिळाले, थोडेफार पकडलेत मी. आणि आता जाईन थोड्या वेळाने, कारण मला प्रॉपर टेक्निक माहीत नाही त्यांची पकडायची. मी काठीने मारते, हाताने पकडले तेवढे, जेवढे पकडता आले तेवढे पकडले. आणि ते हरीश दादा होते त्यांनी अर्धे दिलेत मासे. तर संध्याकाळी परत जाईन मी, पण नक्की नाही की मासे पकडायला जाईन की खेकडे पकडायला. तर आता संध्याकाळी भेटूया, तोपर्यंत काहीतरी बनवून घेतो, काहीतरी जेवण वगैरे, जेवणाची सोय करून घ्यायची आपल्याला. तोपर्यंत विश्रांती घ्या व्हिडिओमध्ये. A few moments later. तर मित्रांनो, अवस्था कशी झाली, जस्ट घरी आलो आहे खेकडे पकडून, आणि गेलो होतो 9 वाजता जेवण वगैरे, आणि आता वाजलेत 11. म्हणजे मी आणि एकटाच होतो, मी एकटाच गेलो होतो. हे बघा, ह्याच्यात खेकडे आणलेत, ही माझी छत्री. खूप भारी वाटलं आज, आणि एकटाच गेलो होतो खूप वरती त्या डोंगराच्या त्या साईडला, आणि मागून पण होते बाकी बाकी खेकडे पकडायला वगैरे खूप माणसं असतात इकडे. ॲक्च्युली हे रायगडमध्ये पडतं, तर सगळ्यांनाच आवड आहे खेकड्यांची. तर मी तुम्हाला दाखवतो किती खेकडे आणलेत, कसे काय. चिंबोरी देखील मी पकडले. चिंबोरी पकडताना माझी हालत खूप खराब झाली होती. तर तुम्हाला दाखवतो मी किती खेकडे आणलेत ते, काय काय ते. उद्या आपल्याला त्याला चारा टाकायला लागेल. ॲक्च्युली खेकडे गवताशिवर राहणार नाहीत, तर आता आपण असेच ठेवू, आणि उद्या सकाळी जाऊन मग त्यांना मी बाल्दीमध्ये चारा ठेवेल. तर चला तुम्हाला दाखवतो खेकडे किती आहेत ती. आणि सॉरी मित्रांनो, मी व्हिडिओ करू शकलो नाही, कारण मी एकटाच आहे, आणि मध्ये मध्ये पाऊस पण होता. आपल्या मोबाईल काय वॉटरप्रूफ नाही, तर सॉरी त्यासाठी मी खेकड्यांचा व्हिडिओ नाही बनवू शकलो. खूप मेहनत लागली, खूप थकलो आहे, पायाला वगैरे चप्पल लागली माझ्या. आणि बॅटरी बघा, आणि माझ्या बॅटरीने देखील खूप साथ दिली मला. चार्जिंगची बॅटरी छोटीशी, ते देखील तुम्हाला दाखवतो कशी मी घेऊन गेलो होतो. ही माझी छोटीशी बॅटरी चार्जिंगची, तिला मी प्लॅस्टिकमध्ये रॅपर केलं होतं, तिला माती लागली थोडी. आणि मागचं समोरून पण चालवते ही, आणि इथून पण चालवते बघा, दोन्ही साईडने चालते. मित्रांनो, एवढी खेकडी मी आणले, आणि ही बघा, ही मोठी चिंबोरी देखील आहे. हिने माझी हालत खूप खराब केली बघा. ही मोठी चिंबोरी आहे, दिसते तुम्हाला. हिने खूप हालत खराब केली हिला पकडायला. तर ते व्हिडिओमध्ये छोटी दिसते, पण खूप मोठी आहे मित्रांनो. एवढा हातभर मोठी आहे ही चिंबोरी. आणि बाकी मोठे वगैरे पकडलेत, हे पांढरे खेकडे पकडलेत, ते लाल खेकडे आहेत, ते सगळे पिल्लं सोडायला येतात. आता हे बघा, ही मोठा आहे, हा मोठे आहे, त्याला आम्ही मोठ्या बोलतो. तुम्ही काय बोलतो तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला. आणि कशी वाटली खेकडी, भरपूर आणलेत मी, उद्या घेऊन जायचेत मला मुंबईला. हे बघा, चिंबोरी वरती येते. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ. मी पूर्ण भिजलेलो आहे, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. इकडे खेकड्यांचा आवाज येतो आहे, ते झाकणं उडवत आहेत खेकडी. झाकणं उडवत आहेत, मी झाकवलं आहे, ते झाकण उडवत आहेत, उडवायला बघत आहेत. चिंबोरी जाऊन कुठे बसले, आतमध्ये बसले चिंबोरी जाऊन. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 11:15 झालेत, आणि आजचा व्हिडिओ आपण इथे संपूया, कारण उद्या मला निघायचं मुंबईला जायला परत इकडून. उद्या मीटिंगसुद्धा येते आमची, आणि ते झालं की मग मी मुंबईला जाईन इकडून. म्हणजे 10 वाजता, 10 दुपार तरी होईल इथून निघायला. तर आणि झोप आहे डोळ्यावरती, थकलो आहे, खूप चाललो मी. मला वाटतं इथून तर एकदा आपण शूटला गेलो होतो ना वॉटरफॉलपर्यंत, तिथपर्यंत चाललो असेल एवढं अंतर. तर भरपूर चाललो मी आतमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवतो. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थँक्यू, बाय बाय मित्रांनो, आणि गुड नाईट सर्वांना.